भाजी वेज एग करी म्हणून करता. हंगाम पनीर घिसून ताका एक चिमटी मीठ घालून तेल घालून भाई बितवयल पीठ केला. हक्का एक बटाट आणि पनीर घालून भायली पीठ केला. मागीर दोन एखादो पियाव सपोज शिंदून वाटला. तीन टोमॅटो शिजोवन प्युरी केला. आता ताका घालचे मसाला सांगता. एक चमची चण्या पीठ, 2 चमचे कोथिंबरी पिठी, 1 चमचे पेपर पावडर, 1.5 चमचे गरम मसाला, मालवाडी मसाला घालता. मिरसांगे पिठी, इतकी बघा गरम मसाला पिठी घालची आहे. या तेल घालेलं असेल भरसून ताची सांसांनी गुळी करता. गुळी करून दवरल्या आता करता. भायली पिठांत 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लोअर घालता. अशी करून दवरला. अशी करून आता मैदा पिठा लोळून 10 मिनिट रेस्ट करू दवरता. ताका मागीर तोळका. मोठं खायना नतिल्यांक हें लायक हें जाता. काय दवरल्या तेल घालता. 1 चमची जीर घालता. जीर भाजल्या पिया वाटील घालता. तिन्ही पियाव घाला हांवें मिडियम सायजाच्यो. आले लसूण पेस्ट घालता. दांकून सोडता. मीठ घाला त्याची दांकून सोडता. आता मिरसांगे पिठी, गरम मसाला, जिरा पिठी पुरा बरसून दवरलेलं आशिल्ली पुरा तांतू घालून सोडता. चण्या पीठ पुरा बरशिलेले घालता तांतूत.
चिके चिके तेल सोडका भाजू खाते आता हांव शालो फ्राय करता पुरा कडेन गोल्डन ब्राउन कोण घेऊ का ना होय होय गोल्डन ब्राउन कोण भाजून घेऊ का वेज एग तोळून जाले आनी रंदई घालता वेज एग करी रेडी जाला व्हेरी इनोव्हेटिव्ह आणि नवी रेसिपी खंडित ट्राय करायची आणि कशी झाला म्हणून कमेंट करून सांगायची डोंट फॉरगेट टू लाईक अँड सबस्क्राईब आवर चॅनल थँक्यू